पुढील 5 वर्षाची तुमची नेमकी ब्लूप्रिंट काय असेल, काय नेमकं सिंधुदुर्गवासियांना सांगा? राणे साहेबांनी आम्हाला एक टार्गेट दिलेलं आहे, संकल्प राणे साहेबांनी सोडलाय की आमच्या जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न आज आम्हाला 2.5 लाखाच्या घरातून आम्हाला 4.5 लाखापर्यंत 2 वर्षामध्ये घेऊन जायचं आहे. आता जेव्हा आपण 4.5 लाखाच्या घरामध्ये घेऊन जाणार पाहतो, तर साईनाथजी कुठल्या कुठल्या क्षेत्रात आपल्याला गुंतवणूक करायला लागेल, कुठल्या कुठल्या क्षेत्रात अजून निधी द्यायला लागेल, जेणेकरून त्याचा प्रतिबिंब आपल्याला दरडोई उत्पन्नामध्ये लोकांच्या राहणीमानमध्ये दिसला पाहिजे. आज जिथे लोकांचं उत्पन्न आज उदाहरण 25-30 हजार आहे, ते आपल्याला 60,000 पर्यंत घेऊन जायचं असेल, घेऊन जायला लागेल. अगर 60,000 पर्यंत घेऊन जायचं असेल तर त्याला कुठले कुठले क्षेत्र मदत करू शकतात, कुठल्या पायाभूत सुविधामध्ये गुंतवणूक लागेल, शिक्षण क्षेत्रामध्ये काय गुंतवणूक लागेल, कृषी क्षेत्रामध्ये काय गुंतवणूक लागेल, पर्यटन आणि अन्य ह्या क्षेत्रामध्ये गुंतवणूक करून आपण रोजगार निर्मिती कशी करू शकतो, बाजारपेठांमध्ये उलाढाल कशी वाढवू शकतो, या सगळ्या बाबतीचा विचार आम्ही फार बारकाईने अभ्यास करून आमचं काम सुरू आहे. एका बाजूला आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या माध्यमातून, एआयच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये प्रशासनाकडून अजून दुपटीने काम करून घेणं. आज जसा आम्ही अभ्यास केला की जिल्हा परिषदमध्ये आज कोणालाही काम करून घ्यायचं असेल तर जवळपास 16 ते 17 टेबल फिरायला लागतात. मी जिल्हा परिषद सीओ ला सांगितलंय की ह्या 18 टेबल वरून तुम्ही 4 टेबल कसं आणू शकता ते मला सांगा. त्याच्यावर आपल्याला काम करायचं. आलेला व्यक्ती हा 18 टेबल फिरताच कामा नाही, त्यांनी कमीतला कमी वेळ जिल्हा परिषदमध्ये येऊन त्याचं काम करून घेऊन तो परत आपल्या गावाच्या दिशेने गेला पाहिजे. त्यासाठी तुम्हाला काय लागतं ते तुम्ही मला सांगा. त्यासाठी मग आम्ही आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर मोठ्या प्रमाणात सुरू केलेला आहे. जिथे एक रिपोर्ट वाचण्यासाठी साईनाथजी, जिथे आम्हाला 12-12 दिवस लागायचे, आता 1.5 तासात आम्ही तो रिपोर्ट वाचून मोकळा होतोय. जेणेकरून असलेला कर्मचारी जिथे त्याला 60 तास महिन्याचं 60 तास काम करायला लागायचं, आज तो 12 ते 15 तासामध्ये त्याचं काम उरकतोय आणि उर्वरित वेळ दुसऱ्या कामावर तो लक्ष देऊ शकतो. अशा पद्धतीचं प्रशासन आज आम्ही त्या दृष्टिकोनातून आम्ही पावलं टाकायला सुरू केलेले. त्याची दखल अर्थात नीती आयोगाने पण घेतलेली आहे. आदरणीय पंतप्रधानांनी ग्रामीण भागाचे जिल्हे एआयच्या माध्यमातून डेव्हलप करणं, विकसित करण्याचं काम प्रक्रिया सुरू केलेली आहे. त्यासाठी सिंधुदुर्ग जिल्हा, आपला सिंधुदुर्ग जिल्हा हा एक मॉडेल जिल्हा म्हणून त्यांनी आयडेंटिफाय केली आहे. त्यासाठी टीम इथे येऊन गेलेली आहे आणि म्हणून एआयच्या माध्यमातून गतिमान प्रशासन, आमच्या मुख्यमंत्री साहेबांचा एक संकल्प आहे की आम्ही महाराष्ट्राला एआयचा हब आम्हाला बनवायचा आहे आणि त्याची सुरुवात आम्ही सिंधुदुर्गापासून करतोय. जिल्हा परिषदेमध्ये ज्या पद्धतीने आज आर्टिफिशियल इंटेलिजन्सचा वापर होतोय, मी तुम्हाला बोलतो येणाऱ्या काळात जनतेला जो पारदर्शक कारभार, गतिमान कारभार आणि जिल्हा परिषदेमध्ये गेल्यानंतर कमीतला कमी वेळ तुम्हाला वेळ वाया घालून तुमचं काम पूर्ण होऊन तुम्ही परत आपल्या गावी जाऊ शकता, अशा दृष्टिकोनातून काम आम्हाला करायचं आहे. आता फक्त लोकप्रतिनिधी आम्हाला तुम्ही निवडून दिलं तर त्या कामाला आम्हाला अजून गती वाढवायची आहे. कारण का 100% सगळं प्रशासनाला कळतं असं नाही. लोकप्रतिनिधी हे लोकांच्या मध्ये निवडून आलेले असतात, लोकांची जनभावना त्यांना कळते. म्हणून एका बाजूला लोकप्रतिनिधी, दुसऱ्या बाजूला प्रशासन आणि त्यांच्या मागे असलेलं खंबीर सरकार, पाठिंबा देणारं सरकार, हे जेव्हा एकत्र येईल तर मी तुम्हाला विश्वास देतो राणे साहेबांचं 4.5 लाखाचं दरडोई उत्पन्नाचं टार्गेट आम्ही निश्चित पद्धतीने पूर्ण करू आणि त्यासाठी ह्या निवडणुका आमच्यासाठी महत्वाच्या आहेत.